लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा। नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल बटन दाबा। नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण पुरण करणार आहोत, तेही न वाटता। अर्धा किलो चण्याची डाळ रात्री मी 2-3 वेळा धुवून घेतली आणि भिजत ठेवलेली आहे आणि आता सकाळी तिला व्यवस्थित पुन्हा धुतली आहे। त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमच हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आता ही डाळ आपल्याला शिजून घ्यायची आहे। जर तुम्हाला सकाळी पुरण करायचं असेल तर रात्री तुम्ही डाळ भिजत ठेवा। जर तुम्हाला संध्याकाळी पुरण करायचं असेल तर सकाळी उठल्याबरोबर अगोदर डाळ भिजत ठेवा। डाळ थोडीशी दाबून बघितल्यावर आपल्याला कळते की डाळ शिजले की नाही। डाळ शिजल्यावर डाळ आणि पाणी वेगळे करायचे आहे। या पाण्यापासून आपल्याला कटाची आमटी करायची आहे। आता हे डाळ आपण एका टोपामध्ये घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 400 ग्रॅम गूळ घातलेला आहे। गूळ विरघळेपर्यंत आपल्याला पुन्हा डाळ शिजवायची आहे। डाळ आपल्याला सारखी हलवत राहायची आहे कारण की त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे। गूळ विरघळेपर्यंत डाळ पहा गाळ झालेली आहे। जेवढं जास्त आपण डाळ भिजत ठेवणार तेवढी जास्त गाळ होते डाळ। आता आपण पावभाजीच्या मॅशरने डाळ अशा प्रकारे मॅश करायची आहे, जेणेकरून आपली ही डाळ चांगल्या प्रकारे बारीक होईल। तुमच्याकडे जर पावभाजीचा मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याचा वापर करू शकता किंवा तुम्ही डाळ वाढण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने सुद्धा मॅश करू शकता। अशा प्रकारे पहा डाळ बारीक झालेली आहे। आता आपण इलायची पावडर आणि जायफळ पावडर मिक्स करायची आहे। तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जायफळ पावडर टाका, नाही टाकली तरीही चालेल। इलायचीने सुद्धा छान स्वाद येतो। जोपर्यंत आपले पुरण आपल्याला कोरडे होते असे वाटत नाही तोपर्यंत आपल्याला मॅशरने अशा प्रकारे डाळ घोटून घ्यायची आहे। पहा डाळ आता अशी खाली टोपाला चिटकत नाहीये, म्हणजे ती कोरडी पडते। याचा अर्थ आपलं पुरण तयार झालेलं आहे। आता गॅस बंद करायचा आणि पुरण थोडंसं थंड व्हायला ठेवायचं आहे। तुम्हाला जर माझी घरगुती रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, बाजूचं लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटनही दाबा, जेणेकरून माझे